आता ह्याला असं थोडं पुश द्यायचं. अच्छा, हे तुमच्या हाताने पण करू शकता. हां, यस. आणि तुमच्या हॅमस्ट्रिंग स्ट्रेच होतात हे मसल. ओके, क्वाड्रिसेप हॅमस्ट्रिंग ते रिलीज झाले ना बऱ्यापैकी. आणि माझ्या मिस्टरांच्या जे ओळखीचे आहेत फिजिओथेरपिस्ट, त्यांनी तुम्हाला तुमचं नाव सजेस्ट केलं. चालताना तर नाही मला काही जाणवत असं दुखत वगैरे तर नाही आहे. मला फक्त आहे ना माझे बोन्स व्यवस्थित राहावे